2005 मध्ये झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत बेपत्ता झालेले शिवसेना कार्यालय प्रमुख रमेश गोवेकर यांचा तपास घेण्यास महाराष्ट्र पोलीस CBI यांना अपयश आले होते. गेली 14 वर्षे गोवेकर कुटुंबीय न्यायाची अपेक्षा ठेवून आहेत. रमेश गोवेकर बेपत्ता झाल्यानंतर शिवसेनेचे खासदार अनंत गीते, चंद्रकांत खैरे, त्यावेळीचे आमचे आमदार वयाजी उपरकर, सुभाष दळवी आणि शिवसेनेचे खासदार जाऊन दिल्लीमध्ये ज्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की रमेशचा तपास योग्यरीतीने अजून चालत नाही आणि कुठलाही निर्णय दिलेला नाही. त्यावेळीचे गृहराज्यमंत्री आबा पाटील यांनी CBIकडे तपास देण्याचा त्या ठिकाणी त्यावेळी आदेश दिलेला होता आणि त्यानंतर CBI तपास चालू झाला होता. शिवसेनेच्या माध्यमातून अनिल परब यांनी हायकोर्टात अपील दाखल केलं होतं आणि त्यावेळी हायकोर्टाने असा आदेश दिला होता की रमेश गोवेकर यांचा तपास करून शासनाने तपास करून CBIने तपास करून आणि रमेश गोवेकरच्या आईला याचं काय झालं याचं ती माहिती त्यांना देण्यात हवी. परंतु अद्याप त्यांच्याकडून काही आलं नाही. त्या ह्याच्यात आमची आईचंसुद्धा मृत्यूसुद्धा झालेला आहे. परंतु अद्याप आता किती वेळ प्रतीक्षा करायची हा सुद्धा आमच्या कुटुंबाकडे प्रश्न. गोवेकर कुटुंबीय आणि शिवसेना यांनी तत्कालीन राज्य शासन आणि उच्च न्यायालयाकडे दाद मागितल्यानंतर हा तपास CBIकडे सोपविण्यात आला होता. नंतर अनेक महिने CBIचे अधिकारी मालवणात ठाण मांडून होते. काही वलयांकित राजकीय नेत्यांकडेही चौकशी करण्यात आली होती, मात्र तपासात यश आले नव्हते. आता तब्बल 14 वर्षांनंतर पुन्हा विधानसभेत रमेश गोवेकर बेपत्ता प्रकरणाच्या तपासावर प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यानंतर राज्य शासनाने ही फाईल तपासासाठी उघडण्यात येईल असे स्पष्ट केले आहे. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.